So now we will see the age distribution as the age pyramid. A population is composed of individuals of different ages. If the age distribution percent individual of a given age or age group is plotted for the population and the resulting structure, it will be called as an age pyramid. For the purpose of simplicity, the entire population is divided into three age groups, that is the pre-reproductive age between the 0 to 14 years, then the reproductive stage, that is the age between the 15 to 44 years, and the post reproductive, that is the age group of 45 to 85 प्लस इयर्स. ओके, आता एज डिस्ट्रीब्युशन आणि एज पिरॅमिड बघूया. आता पॉप्युलेशन्समध्ये इंडिव्हिज्युअल्स असतात जे वेगवेगळ्या वयाचे असतात. आता जसं एज डिस्ट्रीब्युशन असेल ते जेव्हा पॉप्युलेशनसाठी प्लॉट केला जाईल, आता जो रिझल्टिंग त्याच्यापासून जो स्ट्रक्चर तयार होईल त्याला आपण एज पिरॅमिड म्हणतो. आता सिम्प्लिसिटीसाठी जो एंटायर पॉप्युलेशन आहे त्याला 3 भागामध्ये आपण डिवाईड करतो. एक आहे प्री रिप्रोडक्टिव्ह, ज्यामध्ये येणार 0 to 14 इयर्सची असलेली लोकं. त्याच्यानंतर येणार रिप्रोडक्टिव्ह स्टेज, ज्याच्यामध्ये येणार 15 ते 44 इयर्सची असलेली लोक इंडिव्हिज्युअल्स. आणि पोस्ट रिप्रोडक्टिव्ह, ज्यामध्ये येणार 45 to 85 प्लस असले वयाची लोकं. नाव फ्रॉम द एज पिरॅमिड्स गिवन बिलो. Okay, what will be your forecast for 15 years from now for the population of Kenya, Australia, Italy and Hungary? We have to see that. So 13.3, we will see the figure afterwards. Now the size of the population it can support tells a lot about its status in the habitat. The population size in natural habitat could be as low as less than 10, that is the Siberian cranes in the bird sanctuary, or it can go to millions, that is Chlamydomonas in a pond. आता पॉप्युलेशनची जी साईज आहे त्याच्यावरून आपल्याला त्या स्टेटसचं, त्या हॅबिटॅटचं स्टेटस कळतं. आता पॉप्युलेशन साईज एक नॅचरल हॅबिटॅटमध्ये कमीत कमी असू शकते किंवा जास्तीत जास्त कमीत कमी ती 10पेक्षा कमी असू शकते. जसं बर्ड सँच्युरीमध्ये सायबेरियन क्रेन्सची जी नंबर आहे ते 10पेक्षा कमी आहेत आणि ही संख्या मिलियन्स क्रॉस करू शकते. जसं पॉन्डमध्ये जे क्लॅमिडोमोनास आहेत, क्लॅमिडोमोनास यांची संख्या मिलियनपर्यंत जाऊ शकते. पॉप्युलेशन साईज मोर टेक्निकली कॉल्ड एज पॉप्युलेशन डेन्सिटी and it is designated by capital N, need not necessarily be measured in numbers only. Although the total number is generally the most appropriate measure of population density, it is in some cases either meaningless or difficult to determine. पॉप्युलेशन साईज जर आपण बघितली तिला आपण जास्त वेळेला पॉप्युलेशन डेन्सिटी म्हणतो, जिला आपण कॅपिटल एनने दाखवतो. आता ही फक्त नंबर्समध्येच मेजर केली जात नाही. ओके, जरी टोटल नंबर जो आहे तो या पॉप्युलेशन डेन्सिटीचा हा मोस्ट ॲप्रोप्रिएट की अगदी जवळचा नंबर आपण बघतो, पण काही केसेसमध्ये या ज्या पॉप्युलेशन डेन्सिटीचा जो नंबर आहे तो मिनिंगलेस असू शकतो किंवा कधीकधी तो आपल्याला काढण्याचं पण त्याच्यामध्ये डिफिकल्टी येऊ शकतो. आपण ते विधान त्याचं किंवा निदान आपण करू शकत नाही, तेवढे नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स आपण काढू शकत नाही. नाव इन एन एरिया इफ देर आर मिलियन्स ऑफ टर्माइट्स or ants, but only a few animals which feed on them, stating that the population density of these predators is low will be misleading. म्हणजे एखाद्या एरियामध्ये मिलियन्स ऑफ टर्माइट्स आहेत किंवा ॲन्ट्स आहेत, पण त्यावर त्या टर्माइटला खाणारे ओके किंवा त्यांच्यावर त्यांना ज्या ॲनिमल्स किंवा ऑर्गॅनिझम्स जे खाणारे आहेत ओके ते खूप जर कमी असतील तर आपण असं सांगू शकत नाही की हे जे प्रिडेटर्स आहेत त्यांची पॉप्युलेशन डेन्सिटी लो आहे. ओके, आणि हे जर असं आपण म्हटलं तर मिसलिडिंग असेल. नाव इन सच केसेस द बायोमास इज द मोर मिनिंगफुल मेजर ऑफ द पॉप्युलेशन साईज. अशा वेळेला बायोमास हा जो आहे तो पॉप्युलेशन साईज मोजण्यासाठी हा एक मिनिंगफुल मेजर आहे. टोटल नंबर इज अगेन नॉट ॲन इझिली ॲडॅप्टेबल मेजर. If the population is huge
and counting is impossible or very time consuming. Sometimes for certain ecological investigations, there is no need to know the absolute population densities. Relative densities serve the purpose equally well. For instance, the number of birds or insects caught per trap is good enough measure of the total population density. We are mostly obliged to estimate the population sizes indirectly without actually counting them or seeing them. The tiger census in our national park and the tiger reserves is often based on the pug marks and the fecal pellets. म्हणजे टोटल नंबर जो आहे त्या पॉप्युलेशनचा हा एक इझिली ॲडॉप्टेबल मेजर नाही आहे, कारण पॉप्युलेशन हा खूप मोठा असू शकतो आणि किंवा त्या पॉप्युलेशनमध्ये असणारे जे इंडिव्हिज्युअल्स आहेत ते त्यांची संख्या खूप जास्त असू शकते आणि त्यावेळेला काउंटिंग इम्पॉसिबल असेल किंवा खूप टाईम कन्झ्युमिंग असेल. आता एखाद्या वेळेला काही इकॉलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्समध्ये ॲक्च्युली त्या ॲब्सोल्यूट पॉप्युलेशन डेन्सिटी आपल्याला फाइंड आउट करायची काहीच गरज नाही. रिलेटिव्ह डेन्सिटी जरी आपण काढली तरी पण ती चालण्यासारखी आहे. जसं एक्झाम्पल सांगेल मी तुम्हाला, नंबर ऑफ बर्ड्स किंवा इन्सेक्ट्स पर ट्रॅपला जर आपल्याला मिळाले, म्हणजे एक आपण ट्रॅप लावला किंवा त्यामध्ये आपल्याला किती बर्ड्स मिळाले किंवा किती इन्सेक्ट्स मिळाले हे जर आपण मोजलं तरी पण आपण टोटल पॉप्युलेशन डेन्सिटी ती काढू शकतो. ओके, आता आपल्याला हे माहिती आहे की पॉप्युलेशन सायझेस आपण इनडायरेक्टली एस्टिमेट करतो. त्यांना आपण डायरेक्टली काउंटिंग किंवा त्यांना बघून आपण हे काउंटिंग करत नाही. ओके, आता जे टायगरचं जे काउंटिंग केलं जातं ओके नॅशनल पार्क्समध्ये, तर ॲक्च्युली टायगरला काउंट केलं जात नाही. पण मग काय केलं जातं त्या टायगर पार्क्समध्ये किंवा नॅशनल पार्क्स आणि टायगर रिझर्व्समध्ये त्याचे जे पायाचे ठसे आहेत ओके, त्यांचे पायाचे ठसे आणि त्यांचे जे पॅलेट्स फिकल पॅलेट्स म्हणजे त्यांची जी विष्ठ आहे यावरून अंदाज बांधला जातो की किती टायगर्स इथे असतील. ओके, नाव मगाशी मी तुम्हाला फिगरबद्दल बोललो होते 13.3. सो सी दिस इज अ एज पिरामिड for the countries okay with rapid, slow, zero and negative population growth rate. आता ही पहिलं जे आहे केनिया आणि नायजेरिया यामध्ये सुरुवातीचा खालचा जो एज ग्रुप आहे ब्लूमध्ये जो दाखवला आहे तो 0 to 14 आहे. त्यानंतर जो येल्लोमध्ये दाखवला आहे तो आहे सेकंड ग्रुप, दॅट इज द एज ग्रुप ऑफ 15 to 44 आणि जो लालमध्ये दाखवला आहे तो आहे 45 आणि 85 प्लसचा ग्रुप. तर बघा इथे रॅपिड ग्रोथ होती आहे. ओके, म्हणजेच जो पिरॅमिड आहे तो कसा आहे बघा, खाली एज ग्रुप 0 to 14 इयर्स आहेत, त्यानंतर बाकी जो सेकंड ग्रुप आहे रिप्रोडक्टिव्ह तो पण आहे आणि तिसरा आहे तो पण चांगला आहे. ओके, सो इथे रॅपिड ग्रोथ होते. सेकंड जो आहे तर बघा स्लो ग्रोथ होते. ओके, आणि हा स्लो ग्रोथवाला जो ग्राफ आहे हा पिरॅमिड आहे तो युनायटेड स्टेट्स आणि ऑस्ट्रेलियामध्ये आहे. सो या बाजूला मेल दाखवले, त्या बाजूला फिमेल आहेत. त्यानंतर झिरो ग्रोथ ओके इथे स्लो ग्रोथ आहे. झिरो ग्रोथमध्ये हा जो पिरॅमिड आहे तो डिफरंट आहे आणि झिरो ग्रोथ हा बघा इथे जो खाली जो आहे ओके म्हणजे प्री रिप्रोडक्टिव्ह आणि रिप्रोडक्टिव्ह आणि पोस्ट रिप्रोडक्टिव्ह जवळजवळ त्यांची संख्या प्री आणि रिप्रोडक्टिव्ह आणि प्री रिप्रोडक्टिव्ह सेम आहे. ओके, त्यानंतर इकडे जो नेगेटिव्ह ग्रोथ होतो आहे ते आहे जर्मनी आणि हंगारीमध्ये, म्हणजेच जे प्री रिप्रोडक्टिव्ह जो आहे ते कमी आहेत पण मग नंतर जो रिप्रोडक्टिव्ह आहे तो जास्त आहे आणि बाकी जो पोस्ट रिप्रोडक्टिव्ह आहे तो बाकी खूपच जास्त आहे. ओके, सो यावरून आपण अंदाज बांधू शकतो आणि आपण करू शकतो. आता आपण बघूया पॉप्युलेशन ग्रोथ. ओके, सो व्हॉट इज पॉप्युलेशन ग्रोथ? द साइज ऑफ अ पॉप्युलेशन फॉर एनी स्पीशीज इज द डायनामिक पॅरामीटर and it keeps changing with time depending upon different factors
which include food, predation pressure, and adverse weather. In fact, these changes in the population density will give us some idea whether it is flourishing or declining. पॉप्युलेशन ग्रोथ म्हणजेच त्या पॉप्युलेशनची साईज, कुठल्याही स्पीशीजची ज्या साईज आहे तिला आपण म्हणायचो पॉप्युलेशन ग्रोथ. आणि ही एक डायनामिक पॅरामीटर आहे, बाकी ती बदलत राहते टाईमबरोबर. आणि यासाठी वेगवेगळे फॅक्टर्स पण रिस्पॉन्सिबल आहेत, जसं फूड आहे, मग प्रिडेशन प्रेशर आहे, आणि वेदरच्या कंडिशन्स ॲडवर्स असतील तर. आता हा ज्या पॉप्युलेशन डेन्सिटी आहे ती चेंज होईल आणि त्यानंतर आपल्याला आयडिया येईल की हा जो पॉप्युलेशन आहे तो फ्लरिश होतो आहे किंवा त्याचा नंबर डिक्लाइन होतो आहे. नाव वी विल सी द डेन्सिटी ऑफ द पॉप्युलेशन in a habitat during a given period. It fluctuates due to the changes in 4 basic processes, that is the new births, B, immigration, which contribute to an increase in the population density, then death, 4 basic processes, that is new birth and the immigration, then death, that is D, and then immigration, which will लीड टू द डिक्रीज इन द पॉप्युलेशन डेन्सिटी. म्हणजे पॉप्युलेशन डेन्सिटी एखाद्या हॅबिटॅटमध्ये एक त्या गिवन टाईमला फ्लक्च्युएट होते, कारण 4 बेसिक प्रोसेसेसवरती अवलंबून असणार. नवीन बर्थ झाली आणि त्या हॅबिटॅटमध्ये खूप जर लोक बाहेरून इमिग्रेशन करून आले, ओके, तर काय होणार, पॉप्युलेशन त्या वेळेचं जे पॉप्युलेशन आहे ते नक्कीच इन्क्रीज होणार आहे. पण जेव्हा पॉप्युलेशन डेथ झाले आणि त्या देशातून मायग्रेशन करून लोक किंवा त्या पॉप्युलेशनचे जे इंडिव्हिज्युअल आहेत ते हॅबिटॅट सोडून जर बाहेर गेले त्या टाईम पिरियडला, त्याला आपण म्हणणार इमिग्रेशन. ओके, सो इट विल लीड टू द डिक्रीज इन द पॉप्युलेशन डेन्सिटी. इमिग्रेशन म्हणजेच काय, it is the number of individuals of the same species that have come into the habitat from elsewhere during the time period under consideration. म्हणजे इमिग्रेशन म्हणजे जो आहे कॅपिटल आय, याच्यावर असं आपण सांगू शकतो त्या हॅबिटॅटमध्ये त्या सेम स्पीशीजची इंडिव्हिज्युअल कुठून तरी त्या टाईम पिरियडला आलेले आहेत आणि त्याला म्हणणार आपण इमायग्रेशन. म्हणजेच total number of individuals of the population who left the habitat during the time period. म्हणजे त्या टाईम पिरियडला काही लोक तिथून मायग्रेट झाले, बाहेर गेले. ओके, सो मायग्रेशन लक्षात ठेवायचं म्हणजे बाहेर जाणं. ओके, इमिग्रेशन म्हणजे आत येणं, मायग्रेशन म्हणजे बाहेर जाणं. इमिग्रेशन म्हणजेच त्या स्पीशीजमध्ये जी लोक आलीत. ओके, आणि मायग्रेशन म्हणजे बाहेर जाणं किंवा स्थलांतर करणं, म्हणजे तिथून ते दुसरीकडे गेले. सो इफ n इज द पॉप्युलेशन डेन्सिटी ॲट टाईम t, then its density at time t plus 1 can be calculated. So n t plus 1 is equal to n at t plus b plus I. B is the birth rate, I is the immigration, minus d plus e, d is the death, and e is the migration. So you have to remember this formula. Okay, then after that we will see the